नमस्कार मित्रांनो, मी साहिल पटेल, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती। तर आता मी आहे सातारा कोल्हापूर हायवेवरती। ॲक्च्युली काल पाऊस पडला, त्यानंतर इथे वातावरणामध्ये थोडा गारवा होता, सो आम्ही राईडचा विचार करत होतो आणि राईडला जात असतानाच आम्हाला वाटेमध्ये एक सुंदर अशी वास्तू असलेला राऊवाडा म्हणून एक हॉटेल आहे हे लागलं आणि आम्ही इथे थांबलेलो आहे आता आणि इथेच नाश्ता करायचा प्लॅन चालू आहे आमचा। हे मागे बघू शकता, एकदम लाल चिऱ्याच्या विटांमध्ये केलेलं हे बांधकाम आहे। आता आम्ही निघालो आहे वाडा बघायला आणि इकडे या साईडला ब्रेकफास्टचं सेक्शन आहे। वास्तू एकदम सुंदर बांधलेली आहे। पद्धतीमध्ये बांधलेला वाडा आहे आणि खरोखर इथे वाड्याचा फील येतो हे महत्त्वाचं आहे। हे सुंदर असं म्हणजे साताऱ्यामध्ये आत्तापर्यंत बघितलेला इतक्या हॉटेलपैकी हा एक सुंदर असा हॉटेल मी आत्ता बघतो आहे आणि खरं त्याची रचना खूप वैचारिकपूर्वक केलेली आहे आणि इथला एम्बियन्स खरंच सुंदर आहे। फुल राडा केलेला आहे, खतरनाक एम्बियन्स आहे, एक नंबर। म्हणजे फुल जुन्या वाड्या टाईप इथं फिलिंग येते आणि आता आपण निघालो नाश्त्याला, नाश्ता करूयात आता कारण की आम्ही सगळं वाडा फिरण्यामध्ये वेळ घालवलेला आहे। हां दिसणार की? तर आता वेटिंग केल्यानंतर आपल्याला आलेला आहे नंबर, टेबल भेटलेला आहे आपल्याला आणि आता नाश्ता करणार आहे आपण। आणि माझ्याबरोबर आलेला आहे अभिषेक आणि त्याचा मित्र प्रसाद। आता आम्ही ऑर्डर करतो आहे त्यांची, या पाटीवरती त्यांनी मेनू लिहिलेलं आहे त्याच्यावरनं आपण आता ऑर्डर करणार आहे। आपली मिसळ आलेली आहे पितळीच्या भांड्यामध्ये किंवा पितळीच्या ताटामध्ये, आपल्याला मिसळ सर्व केलेली त्यांनी। मिसळमध्ये आपल्याला काही काही दिले तर फरसाण, उसळ, पोहे, चकली, कांदा, पाव, तवेपरसे, पापड, सोलकढी, इकडे उसळ आहे, मटकी आणि हुलक्याची उसळ आहे, गुलाबजामुन, इकडे कोशिंबीर आणि दही। तर आता आपण मिसळीवरती ताव मारणार आहे। खोडली संपवायची बॉटलचे दोन खोडली संपवायची ना। अच्छा हा खोडली संपवायची आणि एकदा मूक वगैरे धुन लग गया तो इथे जे प्रोडक्ट दिसतात हे सगळे त्यांचेच प्रोडक्ट आहेत। तुम्ही आणि हे घरगुती प्रोडक्ट म्हणजे याच्यावर कोणत्याही प्रकारची प्रोसेस केलेली नाही आहे। नेचर ब्युटी अँड फूड, नेचर ब्युटी टाकलं तरी असतं पहिलंच। हा पहिलंच ऑलरेडी फॉलोड आहे तुमचं, ऑलरेडी फॉलोड आहे। मी तुमचे व्हिडिओ रेग्युलरली फॉलो करतो, रेग्युलरली। ओके, माझे मुलगे सुद्धा। हा का? ऑलरेडी फॉलो आहे। अरे बाप रे, थँक्यू। आणि माझे लाईक्स पण तुमचे असतात आणि एक दोन ठिकाणी मी कमेंट पण दिले तुमचे। हा का? थँक्यू थँक्यू। ते बारा गावच्या मिसळी म्हणजे नक्की काय प्रकार? बारा गावच्या मिसळी म्हणजे बारा भागाची मिसळ। अच्छा, भागाची ऑफ द मिसळ। अच्छा ओके ठीक आहे, चालेल, थँक्यू, पुन्हा एकदा भेटू। सगळं जे फूड आहे ते पितळेच्या भांड्यामध्ये सर्व केलं जातं आणि त्याला सायंटिफिक रिझन आहे, ते आपल्या माणसांच्या हेल्थसाठी खूप चांगले आहे। म्हणजे
ही एक गोष्ट युनिक आहे या ठिकाणची. आणि मिसळ आणि एम्बियन्स दोन्हीही बेस्ट आहेत. सो कधी तुम्ही जर सातारा कोल्हापूर हायवेवरनं प्रवास करत असाल तर मी म्हणेन की राव वाडाला नक्कीच भेट द्या. आता आम्ही आलेलो आहे तळबीटमध्ये आणि सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीला भेट देण्यासाठी आता आम्ही आलेलो आहे. तर आता आतमध्ये जाऊयात आपण. शहराच्या 13 किलोमीटर अलीकडे हे तळबीड हे गाव आहे. वसंतगड याच्या अगदी पायथ्यालाच वसलेलं हे छोटंसं गाव सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांचं हे गाव. आणि हंबीरराव बाजी मोहिते यांच्या कार्यकाळामध्येच आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक यांच्या कार्यकाळामध्येच झाला होता. आणि हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेमध्ये आपले सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांचा खरंच महत्त्वाचा किंवा मोलाचा वाटा होता. ज्यावेळेस तुम्ही समाधी परिसरामध्ये जाता त्यावेळेस आजूबाजूला तुम्हाला बघायला मिळते की तिथे भिंतीवरती इतिहासामध्ये घडलेल्या काही महत्त्वपूर्ण घटना किंवा हंबीरराव मोहितेंच्या काळामध्ये घडलेल्या काही महत्त्वपूर्ण घटनांची नोंद तिथे आहे. आय होप की तुम्हाला माझा आजचा व्लॉग नक्की आवडला असेल. तर ही आमची शॉर्ट राईड होती. असं काही प्लॅन नव्हतं की आम्हाला कुठं जायचं आहे नक्की, बट तरी पण हा छोटीशी राईड हे सुंदर झाली. आणि मी नक्कीच सर्वांना सांगू इच्छितो की हंबीररावजी मोहिते यांचं इतिहासामधलं कर्तृत्व हे खरंच खूप मोठं होतं आणि प्रत्येकाला त्यांच्याबद्दलची माहिती असणे हे खूप गरजेचं आहे. त्यांच्यासारख्या कर्तृत्ववान आणि शूरवीरांच्या पदस्पर्शांनी पावन असलेल्या या भूमीमध्ये जन्म घेतल्याचा आपल्या सर्वांना अभिमान असला पाहिजे. मी नक्कीच सर्वांना सांगेन की या ठिकाणाला हंबीरराव मोहिते यांच्या समाधी परिसराला नक्कीच एकदा तरी भेट द्या. तर तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग नक्की आवडला असेल अशी अपेक्षा करतो. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.